जी काय माझ्या कडून जी सेवा होईल ती गोड मानून घ्यावी अशी विनंती करून मी सुरुवात करतो. आता सर्वात महत्वाचं तिने आम्हाला विनंती केली आहे जाहिरांना, आमच्या शिवाजी पाटलांनी विनंती केली की बाबा गणपती आणल्यापासून गणपती विसर्जनापर्यंत जे काय असेल ते या ठिकाणी म्हणा. पण विषय असा झालाय जो प्रश्न पुरेवाल्यांच्या कवितेमध्ये जो प्रश्न विचारलाय तो प्रश्न असा आहे, गणपतीला दुर्वा का आवडतात आणि गणपतीला उंदीर का दिलं. आता आमच्या शक्तीवाल्यांच्या शक्ती पक्षाकडे मला वाटतंय ती एक कविता आहे, पण त्या तिन्ही कवितेत कवी ईश्वराने ज्या कविता केल्या त्या तिन्ही कवितेत यांचं महत्व सर्वांचं महत्व आणि का वाढला प्रश्न विचारलेला आहे. आता त्या कविता तयार नसल्यामुळं तोंडी सांगितली मागणी करावी लागेल. या ठिकाणी सुरुवात करतो साकी आणि कविता. असो या शिवाजी पाटलांनी असो या गणपतीच्या भक्तांनी असो जे कार्य आरंभ केले ते कार्य सिद्धीत जावं अगदी निर्विघ्नपणे पार पाडावं अशी विनंती करून या ठिकाणी करा. आणि बापाने जमवलेल्या संपत्तीचे राज
ज्याला कोणी करतो त्याला पुत्र म्हणते. पुत्र असा असावा आईचा पुत्र व्हावा हुंडा त्याचा निरोगी घेता माझ्या जीवनी पात्रांसारखा अवघ्या शाहिरीचं माध्यम या शाहिरीचं रंगढंगीला पारंपरिक कलेचा जो भाग आहे तो भाग सर्व लोपावर चाललाय आणि तो भाग की धमक कुठंतरी जिवंत ठेवण्याचं काम सरकारने केलं म्हणून त्यांचं खरोखर बाळापासून आवाज मागणी दिसत होत आहे आणि म्हणून असा पुत्र असावा ना या ठिकाणी आपल्याला इथे आपल्याला हे भक्ती करण्याचं साधन आज आपल्या देवदेवांचं जे वास्तव्य आहे जसं आपल्याला जन्माला आल्यानंतर आईबाप सांगतो की बाबा या गणपतीची पूजा कर, या म्हसोबाची पूजा कर, इथल्याची पूजा कर, विनायची पूजा कर. पण पूजा करण्यासाठी देवच जर देवळात असता तर पूजा करायची कोणाची म्हणून माझ्या तुम्हा आम्हाला सर्वांना ज्या छत्रपतींनी ज्या राजाने आपल्याला देव देवांचं रक्षण करून आपल्याला देव ठेवले त्या देवापेक्षा मोठा राजा या जगात होणे नाही म्हणून त्या राजाला नमन करण्यासाठी थोडीशी झलक. नमो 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 श्री गणा, नमो श्री गणा, नमो श्री गणा, नमो श्री गणा.
आपला बघायला जातीला घेऊन अनेक वर्षे त्रास देत असलेले पोलीस असतात संपूर्ण आणली आणि आपल्याला स्वराज्य निर्माण करून दिलं आणि म्हणून त्यांना आपल्या राजाने निर्माण केलं आपण बदलण्याची पहिली मूर्त वेळ तोरणा निघाली त्या तोरणाला तोरण मागून आपल्या राजानं आपल्या राजाचं रक्षण करायला सुरुवात केली अशा पद्धतीने आपल्याला राजाने आपल्याला जगायसाठी आपल्याला कसं जगावं कसं मरावं याची शिक्षण आपल्या राजाने म्हणून या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज की कमला वंदितो महातीर्थ काशी अहो महातीर्थ काशी अहो महातीर्थ काशी महातीर्थ काशी
धन्यवाद.